श्री स्वामी समर्थ मी प्रांजली. श्री यंत्राला सर्व यंत्रांचा राजा म्हटलं जातं. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, घरातील आरोग्य चांगलं राहतं. बऱ्याच वेळेला बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा सतत आजारपणाला जातो, दवाखान्याला जातो, कोर्ट कचेरीला जातो. पैसा येण्याच्या अगोदरच पैसा जाण्याचे जे प्लॅनिंग्स आहेत ते आपले झालेले असतात की कुठे कुठे काय काय पैसा द्यायचा, खर्च करायचा. म्हणजेच काय की पैशाला, धनाला, धान्याला आपल्या घरामध्ये बरकत नाही आहे, पैशाला पैसा लागत नाही आहे. या सर्व गोष्टी होत असतील तर आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची असते. श्रीयंत्राची स्थापना केली म्हणजे काय की माता लक्ष्मीचं आसनच आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं आहे. म्हणजे माता लक्ष्मी ही आपलं वास्तू, आपलं घर सोडून जाणार नाही. माता लक्ष्मी ही चंचल आहे. बघा, पैसा हा चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे पैसा स्थिर राहावा, पैशाला पैसा लागावा, म्हणजेच माता लक्ष्मी स्थिर राहावी, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी. त्याच पद्धतीने भगवान श्रीहरी श्री विष्णूंचंही स्थान आपल्या घरामध्ये असावं, यासाठी आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच हवं. आता माझं जे श्रीयंत्र आहे ते बघा, मी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला श्रीयंत्र मिळतात, आजकाल तर सोन्याच्या दुकानामध्ये सुद्धा श्रीयंत्र मिळतात. पण श्रीयंत्र हे नेहमी भरीव असावं, कुठेही आपल्याला भेटलं म्हणून ते घेतलं तर ते बघणं गरजेचं आहे. ते एकदम भरीव असायला हवं. कोणतंही देवांची मूर्ती असो, कोणतेही देवी देवता असो, ते नेहमी भरीव असायला हवेत. एकतर ते पितळेचे असावेत किंवा एकतर पंचधातूचे असावेत किंवा सोन्याचे किंवा चांदीचे असे असायला हवेत. शक्यतो श्रीयंत्र जे आहे ते पंचधातूचं घेतलेलं चांगलं. केंद्रात जे श्रीयंत्र मिळतं ते पंचधातूचंच आहे आणि ते अगदी भरीव आणि खूप जडसुद्धा आहे. बरेच जण मला विचारतात की ताई तुम्ही कोणत्या केंद्रामध्ये जाता आणि कुठून वस्तू घेता. तर मी आपलं पुण्यामध्ये सारसबागेजवळ जे स्वामींचं केंद्र आहे बघा, तिथे जाते. आणि माझ्या जवळजवळ सगळ्या, जवळजवळ 99% ज्या वस्तू आहेत त्या तिथूनच घेतलेल्या असतात. आणि मी मध्यंतरी मुख्य प्रवेशद्वाराला लावलेलं एक म्हणजे स्वामींचा फोटो आणि त्याच्या बाजूला सर्व शुभचिन्ह असलेला फोटो ते मी लावलेला आहे. तर ते बऱ्याच जणांना मिळालं नाही, तर ते पण मी तिथूनच घेतलेलं आहे, सारसबागेजवळ जे आपलं केंद्र आहे तिथून. तर जे पुण्यामध्ये असतील किंवा पुण्याच्या आसपास असतील तर ते तिथून घेऊ शकता. किंवा तुम्ही तुमच्या तिकडे जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल त्या मंदिरामध्ये सुद्धा, त्या केंद्रामधून सुद्धा आपण श्रीयंत्र घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला सोन्याचं दुकान असेल, पूजा साहित्याचं दुकान असेल किंवा अजून कुठे जिथे मिळतं तिथून आपण श्रीयंत्र घेऊ शकतो. आता आपण श्रीयंत्र घेतलं, सर्वात महत्त्वाचं त्याची स्थापना कशी करायची. फक्त श्रीयंत्र आणलं आणि देवघरात ठेवलं तर त्याचे रिझल्ट बघायला मिळतील तर असं होणार नाही. कोणताही देवांची मूर्ती असो, कोणतंही यंत्र असो, तो एक घरामध्ये आणल्यावर सिद्ध करणं महत्त्वाचं आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा करणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही वस्तूमध्ये बघा, जेव्हा आपण प्राण टाकतो तेव्हाच ती आपल्यासाठी काम करते. त्यामुळे देवी देवतांच्या मूर्तीची असेल, कोणत्याही यंत्राची असेल, प्राणप्रतिष्ठा करणं खूप महत्त्वाचं आहे. आता बरेच जण हेही विचारतील की श्रीयंत्र कधी आणावं. तर श्रीयंत्र बघा, आपण कधीही आणू शकतो असं काही नाही. पण जेव्हा गुरुपुष्यामृत योग असतो, ज्या वेळेला दिवाळी असेल, दसरा असेल, पौर्णिमा असेल, शुक्रवार असेल, मंगळवार असेल, तर अशा दिवशी आपण आवर्जून श्रीयंत्र आणू शकतो. आणि श्रीयंत्राची स्थापना पण आपल्याला स्पेशल दिवशी करायची असेल तर आपण गुरुपुष्यामृत असेल तेव्हा, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला, दसरा, दिवाळी अशा वेळेला आपण श्रीयंत्राची स्थापना करू शकतो. किंवा जेव्हा आपण श्रीयंत्र आणलेलं आहे त्याच्या पुढचा येणारा जो मंगळवार आहे किंवा शुक्रवार आहे, जर जवळपास पौर्णिमाच असेल तर त्या दिवशी सुद्धा आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो. आता श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा म्हणजे स्थापना कशी करायची, यासाठी आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये जर मोकळी जागा असेल तर एका साईडला बसायचं, तिथे एक पाट ठेवायचा, त्या पाटावर पिवळं कापड ठेवायचं किंवा लाल कापड अंथरायचं, जे आपण नेहमी पूजेसाठी वापरतो ते अंथरायचं. त्यानंतर आपल्याला छान रांगोळी काढायची आणि ज्या दिवशी आपल्याला घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे त्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला हळदीचं लेपण करायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ह्या पाण्याचा सडासुद्धा मारायचा आहे. कारण आपण माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारी करत आहोत, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आसन देत आहोत, स्थानापन्न करत आहोत. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला जर अवेलेबल असेल तर त्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावायचं आहे. हे केल्यानंतर आपण सुरुवातीला दीप प्रज्वलित करून घ्यायचा, दिवा लावून घ्यायचा. कारण अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला कोणतंही कार्य करायचं असतं तेव्हा ते फलित होतं.
दिवा अगरबत्ती लावायची, त्यानंतर एक तांबण घ्यायचं, त्या तांबणामध्ये सुरुवातीला थोड्याशा अक्षता टाकायच्या, त्यावर आपलं जे श्रीयंत्र आणलेलं आहे ते श्रीयंत्र ठेवायचं, त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने किमान 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक करत असताना आपल्याला 16 वेळा श्री सूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. श्री सूक्तम हे आपल्याला नित्यसेवेच्या स्तोत्र मंत्र पुस्तकामध्ये दिलेलं आहे, मराठीत पण दिलेलं आहे, संस्कृतमध्ये पण दिलेलं आहे. तुम्हाला जे सोपं वाटतं ते तुम्ही म्हणू शकता. मी नेहमी संस्कृत म्हणते, संस्कृत खूप काही अवघड नाही आहे, त्यामुळे आपण संस्कृत म्हटलं तरी चालेल. आपल्याकडे जर नसेल नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक किंवा श्री सूक्तमचं पुस्तक नसेल तर आपण मोबाईलवर ऐकलं तरीही चालेल. तर 11 वेळा आपल्याला श्री सूक्तम लावायचं आहे. सुरुवातीला 11 पळी पाणी आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं, त्यानंतर आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृत म्हणजे काय? दूध, दही, तूप, मध, साखर हे घ्यायचं, याने अभिषेक करायचा, पंचामृत संपेपर्यंतच करायचा. त्यानंतर परत आपण स्वच्छ पाण्यानेच पूर्ण 16 वेळा श्री सूक्तम होईपर्यंत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता 16 वेळा आपलं अभिषेक, 16 वेळा श्री सूक्तम म्हणणं झालं, आपला अभिषेकही करणं झाला, त्यानंतर ते जे श्रीयंत्र आहे ते स्वच्छ पुसायचं. त्यानंतर त्या पाटावर आपण जर देवघरात करणार असाल तर जिथे आपलं स्थान आहे, जिथे आपण श्रीयंत्र ठेवणार आहोत, तर त्या श्रीयंत्राच्या मापाची एखादी छोटीशी प्लेट घ्यायची किंवा छोटासा चौरंग मिळतो बघा तो घेतला तरीही चालेल. मी छोट्याशा प्लेटमध्ये ठेवलेला आहे, तुम्ही कशातही ठेवू शकता, काही हरकत नाही. आपल्या घरातील प्लेट असेल तरी चालेल, तांब्याची असेल, पितळाची असेल, कोणती असेल चालेल, काहीच हरकत नाही आहे. किंवा छोटासा चौरंग असेल तरीही चालेल. पण स्थापना करताना काय करायचं, आपण पाटावर किंवा चौरंगावर करणार असू तर खाली मुठभर तांदूळ ठेवायचे, त्या तांदुळावर आपल्याला हे श्रीयंत्र ठेवायचं आहे, स्वच्छ पुसून वगैरे हे श्रीयंत्र ठेवायचं. ते श्रीयंत्र तिथे ठेवल्यानंतर आपल्याला परत अजून आपल्याला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, आणि त्यानंतर 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. हे तीन मंत्र आपण हे जेव्हा श्रीयंत्र पुसतो ही आपली ठेवण्याची प्रोसेस जी आहे यावेळेत म्हटलं तरीही चालेल. 16 वेळा श्री सूक्त म्हणायचं, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, आणि 16 वेळा कमलात्मक मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. हे सर्व मंत्र जे आहेत नित्यसेवेच्या स्तोत्र मंत्र या पुस्तकामध्ये आहेत, किंवा तुम्ही ह्यांची नावं गुगलवर टाकली तर तुम्हाला PDFसुद्धा मिळेल आणि यूट्यूबवरतीसुद्धा मिळेल, तिथून तुम्ही घेऊ शकता. आता आपण अक्षतावर हे श्रीयंत्र ठेवलं, देवघरात असेल तर जिथे आपण आसन केलं आहे, प्लेट असेल किंवा चौरंग असेल तिथे आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा कमळगट्ट्याची माळ असते, ती सुद्धा आपल्याला केंद्रामध्येच मिळते. तर कमळ किंवा जिथे कुठे पूजाचं साहित्य असेल तिथे सुद्धा कमळगट्ट्याची माळ मिळते, तिथून आपण घेऊ शकतो. आणि कमळगट्ट्याची ही जी माळ आहे ती आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची आहे. कमळगट्ट्याची माळ का ठेवायची बघा, तर माता लक्ष्मीला कमळ हे अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मी कमळात बसलेली आहे, मग आपल्याला कमळ अर्पण करणं तर माता लक्ष्मीला शक्य नाही आहे. तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही करू शकता, पण बऱ्याच जणांना ते शक्य नाही आहे. तर मग आपण काय करायचं, कमळगट्टा म्हणजे काय, कमळाच्या फुलांच्या बियांपासून बनवलेली माळ, म्हणून ही कमळगट्ट्याची माळ आपल्याला त्याला गोल ठेवायची आहे. बरेच जण आता काय करतात की एखादी नोट जसं की 100 रुपयांची असेल, 500 रुपयांची असेल, ती नोट त्याचा त्रिकोण बनवतात, ती त्या प्लेटमध्ये किंवा चौरंगावर ठेवतात आणि त्यावर श्रीयंत्र ठेवतात. बरेच जण काय करतात, एक प्लेट घेतात त्याच्यामध्ये तांदूळ ठेवतात आणि त्यावर श्रीयंत्र ठेवतात. बरेच जण लाल कपडा घेतात किंवा त्याच्यावर श्रीयंत्र ठेवतात आणि त्याच्यावर कमळगट्टा माळ ठेवतात. म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. मी स्वतः कशी करते, मी माझी छोटीशी प्लेट आहे पितळेची, त्यावर मी पिवळा कपडा ठेवते आणि पिवळ्या कपड्यामध्ये श्रीयंत्र ठेवून त्याच्यावर माझी कमळगट्ट्याची माळ असते. तर तुम्ही तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते किंवा जे म्हणायला पटतं ते आपण करायचं, तशा पद्धतीने आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि ह्या अभिषेक झाल्यानंतर शक्य असेल तर आपण कमलात्मक मंत्र म्हणत किंवा जोही कोणता माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल, जसं की श्रीम असेल किंवा ओम श्रीम नमः असेल, तो मंत्र म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं, पद्धत काय, कुंकुमार्चन केलेल्या कुंकुवाचं काय करायचं, कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते परत परत आपण वापरू शकतो का, याबद्दलचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्यातून तुम्हाला खूप डिटेल माहिती मिळेल. ह्या जर व्हिडिओमध्ये मी सांगितलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून तुम्ही ते व्हिडिओ चेकआउट करू शकता.
बघा अशा पद्धतीने आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. आणि ज्या दिवशी आपण स्थापना केली पाटावर चौरंगावर केली असेल तर तिथेच राहू द्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण देवपूजा करताना ते जे श्रीयंत्र आहे ते आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. आणि श्रीयंत्राची स्थापना ज्या दिवशी आपण केली त्या दिवशी आपल्याला खिरीचा नैवेद्यसुद्धा श्रीयंत्राला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे तो आपण ग्रहण केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या साध्या पद्धतीने काही तामझाम न करता आपण श्रीयंत्राची स्थापना जी आहे ती घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. आता बरेच जण विचारतील ह्या श्रीयंत्राची किंमत काय आहे, तर बाहेर श्रीयंत्राची काय किंमत आहे ही मला माहीत नाही. मी जे केंद्रातून घेतलेलं आहे ते मला 1100 रुपयांना मिळालेलं आहे. तर तुम्ही केंद्रात गेला तर तुम्हाला त्याच रेटला मिळेल. आता वाढलेत कमी झालेत मला माहीत नाही. माझं जुनं आहे तर मी 1100 रुपयाला घेतलं आहे. तुम्ही बाहेरून पण बघू शकता किंवा केंद्रातून पण घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.